नमस्कार, सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उन्हाळा स्पेशल मी आज बनवणार आहे पोह्यांचे पापड. ते पण घरात बसून, उन्हात न करता घरात बसून हे पापड मस्त असे फुलणारे पोह्यांचे पापड बनवणार आहे. तर चला तर मग आता वेळ न लावता आपण घरात बसून पोह्यांचे पापड बनवायला सुरुवात करूया. तर पोह्यांचे पापड बनवायचे आहेत तर आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक मोठा डबा भरून असं पोहे घेतलेले आहेत. जे आपण पोहे खातो कांदे पोहे तेच इथे मी पोहे घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे कोणतेही प्रमाण घेऊ शकता, वाटीचं घेऊ शकता किंवा डब्याचं. तर इथे मी डबा वापरलेला आहे. तर आपण आता इकडे पोहे भाजून घेऊया. तर कढईमध्ये मी पोहे घातलेले आहेत. तर पोहे आपल्याला मस्त असे कुरकुरे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर ही ट्रिक नक्की वापरा तुम्ही. पोह्यांचे पापड बनवताना पोहे भाजूनच त्याची पावडर बनवायची आहे. पोहे भाजल्यामुळे पापड मस्त कुरकुरीत बनतात. तर अशा पद्धतीने आपल्याला कुरकुरीत असे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर 2 ते 3 मिनिटामध्ये आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. जास्त पण पोहे भाजू नका, नाहीतर करपू शकतात खाली. तर पोहे भाजायला लागले की पोहे वाकडे होतात आणि कलर चेंज व्हायला लागतो. तर बघू शकता पोहे भाजायला सुरुवात झालेली आहे. अजून 1 मिनिट आपण हे पोहे भाजून घेऊया. तर पोह्यांचे पापड मस्त असे बनतात, खुसखुशीत बनतात, कुरकुरीत बनतात. तर आता पोहे भाजले आहेत का बघूया. तर मी थोडेसे हातात घेऊन बघते पोहे भाजले आहेत की नाही. तर पोहे आपले भाजलेले आहेत, बघू शकता असे कुरकुरीत झालेले आहेत. तर काढून घेऊया आपण आणि थंड करायला ठेवूया. तर तुम्ही इथे जास्त पण पोहे घेऊ शकता, पण प्रमाणाचं बरोबर घ्यायचं आहे. तर पोहे थंड झालेले आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पोह्यांची पावडर बनवून घेणार आहोत. तर पोह्यांची पावडर जर बारीक होत नसेल तर तुम्ही चाळणीने पण चाळू शकता. तर पोह्यांची पावडर एकदम बारीक बनवायची आहे. तर अशा पद्धतीने इथे ही पावडर बनवलेली आहे. तरी पण मी चाळून घेणार आहे. तर इथे आपण सर्व पावडर बनवून घेऊया पोह्यांची. तर इथे मी थोडंच प्रमाण तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही इथे जास्त पण प्रमाण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे सर्व पोह्यांची पावडर मी बनवून घेतलेली आहे. तर आता एक चाळण घेऊया. जी आपण पीठ चाळण घेतो तीच आपल्याला इथे वापरायची आहे चाळण. आता या चाळणीने आपण पोह्यांची पावडर चाळून घेऊया. तर थोडीशी रवाळ राहत आहे. तर बघू शकता जो वरचा रवा होता तो काढून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडंसं पीठ लावून तुम्हाला दाखवणार आहे कसे लाटायचे पापड आणि बिना पिठाचेही लाटून दाखवणार आहे. तेलाचा हात न लावता. तेल जास्त वापरायचं नाही किंवा पीठही जास्त वापरायचं नाही पोह्यांचे पापड लाटताना. तर आता आपण पोह्यांचं पीठ किती झालं आहे ते मोजून घेऊया. तर इथे हा बरोबर 1 कप भरलेला आहे. तर थोडंसं राहिलेलं पीठ होतं ते मी काढून ठेवलेलं आहे. थोडंसं मी पीठ बाजूला ठेवलेलं आहे. तर 1 कप पीठ झालेलं आहे. तर 1 कपासाठी 2 कप आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाण्याला छान उकळी आणायची आहे. तर पाण्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घालूया. तर मीठ जास्त घालू नका. जेव्हा पापड वाळतील तेव्हा पापड खारट लागतात, म्हणून थोडंसं कमीच घालायचं आहे. तर तुम्ही इथे पापड खारही वापरू शकता, पण इथे मी पापड खार वापरलेला नाही. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि 2 चमचे मी इथे पांढरे तीळ घालत आहे. जर तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही आवडत तर घालू नका. तर थोडासा हिंग इथे मी वापरत आहे. तर हिंग घातल्यामुळे खूप छान टेस्टी पापड लागतात, म्हणून मी इथे चिमूटभर हिंग घालत आहे. तर आता पाण्याला छान उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला हे पीठ घालायचं आहे. तर उकळी छान आलेली आहे. तर आता पोह्यांची पावडर बनवली होती ती सर्व आपण घालूया. पीठ घातल्यानंतर पाण्यामध्ये आपण गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता पाणी ॲब्झॉर्ब होत आलेलं आहे पोह्यांच्या पिठामध्ये. तर पूर्ण पाणी शोषलेलं आहे. तर गॅस मी बंद केलेला आहे. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर वरती झाकण ठेवायचं आहे आणि
5 ते 7 मिनिटे छान हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. जर इथे जास्त क्वांटिटी तुमची पोह्यांची असेल तर तुम्ही 10 ते 12 मिनिटे छान पीठ वाफवून घ्या. तर आता 5 ते 7 मिनिटे मी हे पीठ छान असं झाकून वाफवून घेते. तर आता बघूया पीठ छान वाफवलेलं आहे का? तर मस्त असं हे पीठ वाफवलेलं आहे. तर घट्ट बनलेलं आहे, बघू शकता पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेलं आहे. तर आता हे काढून घेऊया. तर इथे मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. तर ह्या पिशवीमध्ये आपण हे गरम असतानाच हे पीठ घालायचं आहे. गरम असतानाच ही प्रोसेस पटकन करायची आहे, नाही पापड बनवताना चिरले जातील. तर अशा पद्धतीने इथे सर्व पीठ या पिशवीमध्ये घालूया. तर आता हे सर्व पीठ घातलेलं आहे. पोह्यांचं पीठ थोडंसं चिकटच असतं म्हणून ते असं लागलेलं आहे पळीला. आता काढून घेऊया आणि बंद करून आपण हे हाताने स्मॅश करायचं आहे. बघू शकता असं हे मळून घ्यायचं आहे पीठ. तर गरम असतानाच हे करायचं आहे, ही लक्षात घ्या टीप. तसं हलक्या हाताने स्मॅश करायचं आहे. जास्त जोर दिला तर पिशवी फाटेल आणि पीठ सर्व बाहेर येईल. म्हणून हलक्या हाताने आपल्याला हे असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हे पीठ मळलं गेलं तर खूप छान असे पापड बनतील आणि चिरणार नाही लाटताना. 2 ते 3 मिनिटे चांगलं हे पीठ असं मळून घ्यायचं आहे गरम असतानाच. जेवढं पीठ छान मळेल तेवढे पापड छान बनतील. लाटताना पापड चिरणार नाहीत, म्हणून हे पीठ छान मळणं महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण हे पीठ छान मळलेलं आहे. तर बघू शकता मी दाखवते तुम्हाला काढून. तर मस्त असा हा गोळा बनलेला आहे. पूर्णपणे हा गोळा स्मॅश झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर काढून घेतल्यानंतर पण पुन्हा एकदा मी प्लॅस्टिकच्या कागदमध्ये घालून ठेवणार आहे, कारण की आपल्याला हे पीठ गार करायचं नाही. गरमच हे प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये घालून ठेवायचं आहे. जेवढं लागेल तेवढं तुम्ही गोळा घेऊन पापड बनवायचे आहेत. तर पहिल्यांदा मी पिठामध्ये लाटून दाखवते. तर हा पापड बघू शकता सहजपणे लाटता येतो, पण एकच मी पिठामध्ये लाटणार आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बाकीचे जे आहेत गोळे ते मी आता प्लॅस्टिकच्या कागदवरती लाटून दाखवते. तर बघू शकता किती मस्त हा पापड लाटला जातोय. असा हा अलगद लाटून घ्यायचा आहे. तर जेवढा पातळ लाटेल तेवढा चांगला आहे. तर प्लॅस्टिकचा कागद वापरल्यामुळे छान असा पापड लाटला जातो. तर अशा पद्धतीने इथे सर्व पापड आपण प्लॅस्टिकच्या कागदावरती लाटून घेणार आहोत. तर पीठ न लावता किंवा तेल न लावता ही पापड छान लाटता येतात. तर बघू शकता किती छान सहजपणे हा पापड लाटता येतोय. तर हे पापड आपण घरातच सुकवायचे आहेत. उन्हात जायची गरजच लागणार नाही. फक्त ऊन एक द्यायचं असेल तर थोडा वेळ तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता. पण हे पापड फॅनच्या वाऱ्याखाली लगेच सुकले जातात. तर बघू शकता किती छान हा पापड बनलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व पापड बनवून घरातच बनवून सुकवलेले आहेत आणि थोडंसं ऊन दिलेलं आहे. तर मस्त असे हे पापड बनलेले आहेत. तर 1 वाटी पोहेमध्ये एवढे पापड बनलेले आहेत. 25 ते 30 पापड इथे तयार आहेत. तर तुम्हाला मी पापड तळून दाखवते. उन्हात जायची गरज नाही, घरात बसून हे पापड बनवू शकता. तर बघा किती छान असा हा पापड फुललेला आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व पापड मी सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. ते पण घरात बसून फॅनच्या वाऱ्याखाली सुकवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मस्त असे खुसखुशीत पापड आपले तयार झालेले आहेत. तर झटपट हे पोह्यांचे पापड तुम्हाला कसे वाटले? जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भरपूर अशा मी अजून तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.